मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत सत्यनारायणच्या पूजेचा प्रसाद। तर चला तर बघूया आपण सत्यनारायणच्या पूजेचा प्रसाद कसा बनवायचा। मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत प्रसादासाठी शिरा। तर त्यासाठी हा बघा मी 1 वाटी रवा घेतला आहे आणि रवा आता आपल्याला स्लो गॅसवरती व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे। तर तुम्ही बघू शकता बघा मी रवा पहिला भाजून घेतलेला आहे। आता आपण याला एका प्लेटीमध्ये काढून घेऊया रवा। तर हा बघा मी हा रवा सर्व काढून घेते प्लेटीमध्ये। तर तुम्ही इथे बघू शकता हे बघा मी अर्धी वाटी तूप घालून घेते। तर तुम्ही बघू शकता हे बघा मी एक केळं घेतलं आहे, त्याचे छोटे छोटे असे पीस करून घेतले आहे। ते आता मी तुपामध्ये भाजून घेणार आहे। तर एकदम आपण सत्यनारायणाला प्रसाद बनवतात त्यात तसाच आपल्याला प्रसाद बनवायचा आहे सत्यनारायणाच्या पूजेसारखा। त्यासाठी हे बघा मी इथे एक केळं घेतलं आहे, ते तुपामध्ये भाजून घेते आहे। त्याचबरोबर तुम्ही बघा बघू शकता इथे मी काजू घेतला आहे, इथे बदाम घेतला आहे, इथे मी मनुका घेतले आहेत आणि इथे मी पिस्ता घेतला आहे। जे तुम्हाला ड्रायफ्रूट आवडत असेल त्याचा तुम्ही वापर करू शकता। तेही आपण तुपामध्ये भाजून घेऊया। हे बघा व्यवस्थित आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे। तर तुम्ही बघू शकता हे बघा तुपामध्ये आपण ड्रायफ्रूट आणि केळं पूर्ण व्यवस्थित परतून घेतलेलं आहे। ते आता आपण रवा भाजलेला घालून घेऊया आणि तोही आपण छानपैकी असं तुपामध्ये परतून घेऊया। तर 1 वाटी आपण रवा घेतला होता, तर यामध्ये मी 2.5 वाटी दूध घालून घेणार आहे। बघू शकता हे बघा हे 2 वाट्या झाल्या आणि हे बघा मी केसर घालून दूध ठेवलं होतं तेही घालून घेते। तर तुम्ही बघू शकता हे बघा मी 2.5 वाटी दुधाचा वापर केलेला आहे आणि आता व्यवस्थित स्लो गॅसवरती आपल्याला हे मिक्स करायचं आहे। तर तुम्ही बघू शकता हे बघा दूध घातल्यानंतर मी झाकण ठेवलं होतं आणि आता हे बघा शिरा आपला सत्यनारायणच्या पूजेसारखा तयार झालेला आहे। एक वेळा मी असा परतून घेते। हा बघा छानपैकी असा नैवेद्यासाठी बनतं। आता यामध्ये आपण हे बघा अर्धी वाटी साखर घालून घेऊया। साखर घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित परत परतून घ्यायचं आहे। साखर वितळते आणि परत मी 2च मिनटं झाकण लावून घेणार आहे। तर तुम्ही बघू शकता हे बघा 2 मिनटं झालेली आहेत साखर घातल्यानंतर। आपण एक वेळा परतून घेऊया बघा व्यवस्थित असा। मध्ये मी वेलची पावडर घालून घेते। तर मी वेलची वाटते त्यावेळी साखर घालते म्हणून वेलची पावडर सफेद दिसते। ही बघा मी वेलची पावडर घालून घेतली आहे। त्याचबरोबर हे बघा मी अर्धा चमचा तूप घालून घेते आणि आता आपण व्यवस्थित परतून घेऊया। हे सर्व स्लो गॅसवरतीच करायचं आहे आपल्याला आणि आता हे बघा व्यवस्थित मी परतून घेते। तर तुम्ही बघू शकता हे बघा सत्यनारायणच्या प्रसादाचा शिरा बनवून तयार झालेला आहे आणि ही माझी रेसिपी कशी वाटली ती नक्कीच मला कमेंट करून सांगा। धन्यवाद।